तर नमस्कार मित्रांनो, मी गणेश आणि पुन्हा एकदा आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। तर मित्रांनो, हा व्हिडिओ मोस्ट इंटरेस्टिंग होणार आहे का तर आपण या व्हिडिओमध्ये युट्यूबचे तुम्ही थंबनेल ते कशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता व ते थंबनेल तुम्ही आपल्या व्हिडिओला कशा पद्धतीने अप्लाय करू शकता हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे। तर मित्रांनो, प्रथमतः थंबनेल म्हणजे काय तर तुम्ही जे तुमचे व्हिडिओ अपलोड करता ती व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुमचा जो व्हिडिओ मध्ये काय आहे ते व्हिडिओच्या फर्स्ट पेज मध्ये लोकांना समजण्यासाठी एक मोस्ट इफेक्टिव्ह आपण एक पेज तयार करतो, त्याला आपण थंबनेल म्हणतो। ते आपण तुम्ही कशा पद्धतीने करू शकता, कोणत्या ऍपचा वापर करून ते तुम्ही करू शकता हे आपण सर्व काही या व्हिडिओमध्ये बघणार आहोत। तर प्रथमतः तुम्ही या चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तुम्हाला याच पद्धतीने नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील। चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, तुम्हाला थंबनेल क्रिएट करण्यासाठी पहिल्यांदा पिक्सल लॅब हा ॲप प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्यावा लागणार आहे। याची लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो। तर पिक्सल लॅब हा ॲप आपण ओपन करूया। हा ॲप ओपन केल्यानंतर या पद्धतीने एक पेज ओपन होईल। त्यामध्ये तुम्हाला काय करायचं, जर तुम्हाला थंबनेल तयार करण्यासाठी त्यासाठी तुम्हाला जी इमेज साईज आहे तर यूट्यूब थंबनेल अशी सिलेक्ट करायची आहे। यूट्यूब थंबनेल ही इमेज साईज सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला वरील साईडला डाव्या बाजूला प्लस असा आयकॉन दिसेल, त्या प्लस आयकॉनवर क्लिक करून फ्रॉम गॅलरीमधून तुम्ही एखादा क्रोमवरून जो वॉलपेपर बॅकग्राऊंड वॉलपेपर जो डाउनलोड केलेला असेल तो तुम्हाला काय करायचं तिथं अपलोड करून घ्यायचा आहे। कशासाठी तुम्हाला एखादा वॉलपेपर अपलोड करायचा आहे, कारण तुमचं जे तुम्ही थंबनेल तयार करणार आहे तो थंबनेल दुसऱ्यांना अट्रॅक्ट करणारे असावे, जेणेकरून लोक आपला व्हिडिओ खास सहजरित्या पाहू शकतील। तर मी काय केलेलं आहे, एक बॅकग्राऊंड वॉलपेपर तिथं लावलेला आहे व्यवस्थितरित्या। त्याच पद्धतीने आपण काय करायचं तर प्लस या आयकॉन जाऊन टेक्स्टवर क्लिक करून तुम्हाला तिथं टेक्स्ट घ्यायचं आहे। टेक्स्टमध्ये तुमचा व्हिडिओ कशासाठी आहे, तुम्ही काय व्हिडिओमध्ये टाकणार आहे हे सर्व काही तुम्हाला काय करायचं आहे त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला नमूद करायचं आहे। तर मी काय करणार आहे, मी माझा यूट्यूब हा व्हिडिओ कशासाठी आहे तर हा व्हिडिओ तुम्ही थंबनेल कशा पद्धतीने बनवू शकता तर मी काय करणार आहे ते तिथं सर्च करणार आहे, म्हणजे ते टाकणार आहे, तिथं टाईप करणार आहे। तर मी काय टाकलेलं तर हाऊ टू क्रिएट थंबनेल, मग त्यासाठी मी तुम्हाला फक्त हाऊ टू क्रिएट टाकलेलं आहे। मी खाली व्यवस्थितरित्या काय करणार आहे, मी सर्व काही माहिती टाकणार आहे। त्याच पद्धतीने तुम्ही काय करू शकता तर तुम्ही हाऊ टू क्रिएट तुम्ही टाकलेलं आहे त्यामध्ये तुम्ही त्याला विविध इफेक्ट देऊ शकता, ती कलर देऊ शकता, त्याचा फॉन्ट तुम्ही निवडू शकता, तुम्ही सर्व काही काय करू शकता तुम्ही इथं चूज करू शकता, जेणेकरून काय करू शकता तुमचं जे काय आहे तुमचा जो व्हिडिओ कशासाठी आहे ते लोकांना तुमच्या थंबनेलमधूनच सर्वांना काय होईल समजले जाईल। तर या पद्धतीने तुम्ही बघू शकता की मी सर्व फॉन्ट वगैरे सिलेक्ट केलेले आहे। त्याचा जो माझा टायपिंगचा जो कलर आहे तो व्हाईट ठेवलेला आहे व बॅकग्राऊंड कलर काय केलेला आहे रेड ठेवलेला आहे। त्याच पद्धतीने तुम्ही काय करू शकता, स्ट्रोक अप्लाय करू शकता। स्ट्रोक अप्लाय केल्यास काय होईल तर तुमचे जे हाऊ टू क्रिएट आहे त्याला बॉर्डर तयार होईल, जेणेकरून ते काय होईल सहजरित्या उठाळून दिसेल। त्यानंतर तुम्ही त्याला इम्बॉस लावू शकता, जेणेकरून त्याची आता तुम्ही बघू शकता पहिले माझे हाऊ टू क्रिएट कशा पद्धतीने दिसत होते, आता कशा पद्धतीने काय होत आहे दिसत आहे। तर या पद्धतीने आता काय झालेले आहे, आपले टेक्स्ट टाईप करून काय केलेले आहे झालेले आहे। याच पद्धतीने आता नंतर तुम्हाला जो डाव्या साईडला वर प्लस आयकॉन आहे त्यावर जाऊन फ्रॉम गॅलरीमधून तुम्हाला काय करायचं आहे तर तुमचा फोटो तुम्हाला अपलोड करून घ्यायचा आहे। तुमचा जर फोटो तुम्ही अपलोड केलास, तुमचा फोटो का बरं तुम्हाला अपलोड करायचा आहे तर तुमचा जो फोटो तुम्ही अपलोड केला जो यूट्यूब चॅनलचा जो ऑनर आहे, म्हणजे तुमची जर एखादी व्हिडिओ तुम्ही अपलोड केली तर तुमची फेस व्हॅल्यू ही काय होऊ शकते वाढू शकते। यासाठी तुम्हाला काय करायचं तुमचा फोटो अपलोड करून घ्यायचा आहे। यानंतर तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर तुम्ही काय करू शकता तर त्याला त्याच पद्धतीने विविध इफेक्ट देऊ शकता, त्याला रोटेट वगैरे तुमचा जो अँगल आहे ते तुम्ही काय करू शकता त्या फोटोचा तुम्ही काय करू शकता सेट करून घेऊ शकता। याच पद्धतीने नंतर तुम्हाला प्लस या आयकॉनवर जाऊन टेक्स्ट घ्यायचा आहे। टेक्स्ट घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर मी काय करणार आहे तर यूट्यूब व्हिडिओज असं सर्च करणार आहे, असं टाईप करणार आहे। यूट्यूब व्हिडिओज टाईप करून ओके ह्या बटनावर करून तुम्ही हाऊ टू क्रिएट युअर थंबनेल, त्यासाठी हाऊ टू क्रिएटमध्ये तुम्ही कशा पद्धतीने तुम्ही जे इफेक्ट दिले त्याच पद्धतीने तुम्हाला यूट्यूब व्हिडिओजला कशा पद्धतीने कोणकोणते इफेक्ट द्यायचं आहे ते तुम्हाला काय करायचं आहे इथं देऊन घेऊ शकता। तर मी तुम्हाला पहिल्या ह्याच्यामध्ये सर्व काही सांगितलेले आहे, फॉन्ट कसा सिलेक्ट करायचा, की तुम्ही कोणत्या कलर द्यायचा, स्ट्रोक कशा पद्धतीने द्यायचा, तुम्ही कलर कशा पद्धतीने देऊ शकता, सर्व काही सांगितलेलं आहे। त्यासाठी मी तुम्हाला काय करू शकतो यूट्यूब व्हिडिओज हे डायरेक्ट तुम्हाला काय करतो तुम्हाला करून दाखवून देतो। त्यानंतर तुम्हाला अनेकदा टेक्स्ट घेऊन तुम्हाला थंबनेल हे काय करायचं आहे थंबनेल असं टाईप करून घ्यायचं आहे। थंबनेल टाईप करून घेतल्यानंतर मी काय करत आहे तिथं थंबनेल असे त्याची जी पोझिशन आहे तुम्ही काय करायची योग्य पोझिशन तुम्हाला काय करायचे लावून घ्यायचे आहे। योग्य पोझिशन लावून घेतल्यानंतर मी थंबनेल जरा थोडंसं मोठे करतो, कारण का तर माझं
हे पेज हा व्हिडिओ थंबनेलवर आधारित आहे, त्यासाठी काय करतो थंबनेल मोठे करून घेतो. त्यानंतर तुम्ही त्याच पद्धतीने तुम्ही त्याला विविध कलर द्या. तुमच्या जो तुम्हाला फॉन्ट तुम्हाला योग्य वाटेल तुम्ही ते करू शकता. तुम्ही तो फॉन्ट तुम्ही त्याला काय करू शकता देऊ शकता. तर या पद्धतीने माझे काय झालेलं आहे, तर या पद्धतीने माझं जो थंबनेल आहे तो तयार झालेला आहे. तर मी ही थंबनेल सर्व काही मोबाईलमध्ये तयार करत आहे. त्यासाठी इन शॉर्ट इन मोबाईलमध्ये मी काय करतो एका कोपऱ्यात काय करतो लावून घेतो. तर या पद्धतीने आपण काय करू टाईप करून ओके या बटनावर क्लिक करू. ओके या बटनावर क्लिक नंतर त्याच पद्धतीने तुम्ही काय करू शकता इन मोबाईलमध्ये ही एडिट करू शकता. मी इन मोबाईलमध्ये सर्व काही एडिट केलेलं आहे व कोपऱ्यात काय केलेलं आहे लावून घेतलेलं आहे. या पद्धतीने तुम्हाला काही आणखी ॲड करून घेऊ वाटतं तर तुम्ही काय करू शकता ॲड करू शकता. या पद्धतीने तुम्ही सहज व सोप्यारीत्या काय शकता मोबाईलमध्ये तुमच्या यूट्यूब व्हिडिओसाठी थंबनेल तयार करू शकता. तर यानंतर तुम्हाला सेव्ह इमेजेस करून घ्यायचे. सेव्ह इमेज करून तुम्हाला कशा पद्धतीने तुमचं थंबनेल यूट्यूब व्हिडिओसाठी अपलोड करायचं आहे हे माझ्या पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले जाईल. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल मी तुम्हाला आशा करतो. याच पद्धतीने तुम्हाला नवीन व्हिडिओ भेटत राहतील. तर आता ह्या व्हिडिओचा शेवट करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.